नमस्कार नमस्कार. महाराष्ट्रातल्या जिवंत हृदयाच्या सरसरत्या रक्ताच्या भावी अधिकाऱ्यांनो, कसे आहात मंडळी? आय होप ऑल वेल. स्वागत नाही करोगे हमारा? महाराष्ट्रातील ग्रामीण शेतकरी कष्टकरी होतकरू कुटुंबातील विद्यार्थ्यांची, तुमची अधिकारी बनण्याची आणि आमची बनवण्याची धडपड म्हणजे हे माझं लेक्चर. मंडळी स्वागत आहे, स्वागत आहे महाराष्ट्रातील माझ्या जिवंत हृदयाच्या सरसरत्या रक्ताच्या सर्व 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 भावी अधिकाऱ्यांचं. कसे आहात? आय होप ऑल वेल. हे लावून घेतो नीट, मग करूया आपण धामधूम जोरदार अभ्यास नॉन स्टॉप. एकदा चेक करू देत. यस, झालं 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 ना. स्वागत स्वागत स्वागत. दररोज सकाळी 9 वाजता सुरू होणाऱ्या ह्या लेक्चरचा हा आजचा आहे 4th दिवस. याच्या आधी पण ॲपवर भरपूर सारे लेक्चर्स मी टाकले. आवाज येतोय का? येतोय. जेवढी लोक लाईव्ह आहेत सर्वांनी यस नो सॉरी थँक्यू गुड मॉर्निंग गुड इव्हिनिंग सगळं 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 टाका. ओके, ज्यांना लाईक करायचा आहे व्हिडिओ लाईक करा, ज्यांना शेअर करायचा आहे शेअर करा, सबस्क्राईब करायचा आहे सबस्क्राईब करा. आपला मतलब आहे की महाराष्ट्रातील ग्रामीण शेतकरी कष्टकरी होतकरू आदिवासी कुटुंबातील आर्थिक दुर्बल घटक जे काही असतील त्या प्रत्येक घरात नोकरी किंवा नॉलेज पोहोचणं हा प्रमुख उद्देश आहे. बरोबर. सो मंडळी करूया सुरुवात. बघा, अंकगणित बुद्धिमत्ता आणि भूमिती बीजगणित जिओग्राफी ह्या भरपूर सारे विषय मी तुम्हाला सोप्या सोप्या भाषेत शिकवतो. त्यातला आजचा टॉपिक आहे लसावी आणि मसावी. लसावी आणि मसावी सोप्या सोप्या पद्धतीत कसा काढावा. कार्तिक पवार स्वागत आहे. तर त्याला बघूया. या आधी जर तुम्ही माझे ॲप डाउनलोड नसेल केली तर सचिन वारुडकर या नावाने माझे ॲप प्ले स्टोअरमध्ये आहे. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचं लिंकसुद्धा दिलेलं आहे. तर ती ॲप नक्कीच डाउनलोड करा. किंवा 97 30 35 16 30 हा नंबर मी इथं शो केला आहे. या नंबरवर तुम्ही मॅसेज जरी टाकला तरीही तुम्हाला बघा 97 30 35 16 30 या नंबरवर एक फक्त व्हॉट्सअपला हाय टाका तर तुम्हाला ॲपची लिंक येऊन जाईल. कारण की आता इथून पुढे येणाऱ्या भविष्याच्या खूप साऱ्या एक्झामसाठी जे आपले विषय लागू पडतात त्या सर्व विषयाला अनुसरून असे कोर्सेस ॲपमध्ये सुरू होत आहेत. मग ते जिओग्राफी असेल, पॉलिटी असेल, इकॉनॉमिक्स असेल, करंट अफेअर असेल, मॅथमॅटिक्स असेल, रिझनिंग असेल, सगळे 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 इंग्लिश मराठी सहित. तर काळजी करण्याचं कारण नाही. चलू, दररोज 9 वाजता हजर राहणाऱ्या भावी अधिकाऱ्यांचं खूप खूप स्वागत. मंडळी आशा करतो की तुम्ही नोट्स काढली पाहिजे या लेक्चरची नोट्स. बघा, मसावी है ना आणि लसावी असे दोन टॉपिक आहेत. सोप्यात सोप्या भाषेत मसावी आणि लसावी काढायला मी शिकवतो. हे काना मात्रा विलांडी चुकली असेल काळजी करू नका. बरोबर. पहिला मुद्दा आपण जाऊया शिकायला, तो म्हणजे मसावी. बरोबर. तो मसावी चा फुल फॉर्म काय रे? महत्तम सामायिक विभाजक. बरोबर ना. आता हे एवढं स्टँडर्ड स्टँडर्ड मराठीत आहे की हिचंच खरं शाळेत प्रॉब्लेम झाला. बरोबर का? स्वागत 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 जेवढे लोक हजर आहे. इतकं स्टँडर्ड आहे की इथंच या नावातच कार्यक्रम शाळेतच झाला, कन्फ्युजन वाढत गेलं. मी एक उदाहरण देतो बघा, तुमच्या लक्षात येईल की 10 15 आणि 25 या तिघांचे मला मसावी काढायचे आहे. समजा है ना, 10 15 मी लसावी हा खोडून टाकतो इथून. ओके, 10 15 आणि 25 या तिघांचे मला मसावी काढायचे आहेत. तर मग
लॉंग मेथडनी मी कसा काढेल? आता हे लेक्चर हळूहळू जर गेलं तर सेकंदात मसावी आणि लसावी काढणं तुम्ही शिकणार आहे. ज्यांना ज्यांना ते करायचं आहे त्यांनी आखरी तक बने रहो. बघा, 10 सर्व विभाजक कोण आहे? 1 ने 10 भाग जातो, 2 ने 10 भाग जातो, 5 जातो आणि स्वतः 10 जातो. बरोबर, 15 चेहरे, 1, 3, 5 आणि 15. 25 1, 5 आणि 25. मग हे आपण काय केलं? तर हे सगळे मी आधी दिलेल्या संख्यांचे विभाजक आहे. बरोबर का रे? विभाजक म्हणजे काय? की त्या त्या संख्यांनी अमक्या अमक्या संख्येला भाग जातो. आता विभाजक काढल्यावर यातले सामायिक म्हणजे स्टँडर्ड भाषेत आपले समान शोधत असतात. तर कोणकोण समान आहे बघा बरं, तुम्हाला कोणकोण समान दिसत? 1 आणि 5. बरोबर, मग आता यातला आता तुम्हाला महत्तम, महत्तमला मोठा हा शब्द आहे. बरोबर, मग कोण मोठा दिसतो रे यातला? तर यातला 5 मोठा दिसतो. एवढं मोठं सर्कस आहे मंडळी की विभाजक, सामायिक, समान आणि मोठा, म्हणून याला महत्तम सामायिक विभाजक म्हटलंय. परंतु काढण्याची पद्धत उलटी आहे. बरोबर, काढण्याची पद्धत आहे पहिले विभाजक शोधा, मग समान शोधा, मग मोठे शोधा. विभाजक शोधा, समान शोधा, मोठे शोधा. बरोबर आहे का चूक आहे? मग आता या तिघांचा मसावी किती आला? 10, 15 आणि 25 मसावी आला 5. काही प्रॉब्लेम आहे कोणाला? नक्की बारकाव्यातले बारकावे आपण मसावी तिथं बघणार आहे. ठीक, मी अजून एक उदाहरण देतो, तुम्ही मला सॉल्व करून द्या बरं. बघा, अजून मी तुम्हाला उदाहरण देतो. बघा, 10, 20 आणि 30 ह्यांचा मसावी किती? पटापट काढा आणि मला लिहून द्या, मग मी तुम्हाला मेथड शिकवतो आणि मग हळूहळू आपण शॉर्ट ट्रिकवर जाऊ. स्वागत स्वागत स्वागत. 10, 15 आणि 10, 20 आणि 30 यांचा मसावी शोधा, मग मी जादू शिकवतो थोड्याच वेळात तो सोप्यात सोपी भाषेत कसा मसावी काढायचा. आणि मग मसावी हा एक्झाममध्ये कशा प्रकारे येतो, वापरला जातो अँड ऑल. 10, व्हेरी गुड. जेवढे जेवढे लोक उत्तर टाकतायत, व्हेरी गुड, 10 म्हणतायत. आता एक लक्ष द्या, तुम्ही काय करणार? 10 विभाजक काढणार, 20 काढणार, 30 1 ने 2 ने 5 ने आणि 10 ने यांना भाग जातो. 20 कसं आहे? 2, मग 4, मग 5, मग 10 आणि 20. दर वेळेस ही सर्कस पुरते का रे आपल्याला? बरोबर. आणि मग ह्यातला आपल्याला पाहिजे आता हे झाले विभाजक, है ना? ह्यातला समान विभाजक कोण कोण आहे? 1 आहे, 2 आहे, 5 आहे आणि 10 आहे. 1, 2, 5 आणि 10. मग ह्यामधला मोठा कोण आहे? 10. तो ह्या तिघांचा मसावी हा कोण आहे रे? 10. बरोबर, पण एवढी लॉंग मेथड करत बसलं तर एकाच टॉपिकला कार्यक्रम होऊन जाईल ना एक्झाम हॉलमध्ये? यस. बरं, एक गोष्ट तुमच्या लक्षात आली का या उदाहरणात आणि आधीच्या उदाहरणात? की मसावी हा दिलेल्या संख्येच्या पेक्षा लहान असतो. एक नियम लक्षात आला का? किंवा दिलेल्या संख्येमधल्या लहान संख्ये एवढा तरी असतो. मंडळी, या दोन उदाहरणावरून एक नियम लक्षात आला का? की मसावी हा, बघा आता मी तुम्हाला दोन उदाहरणं दिली होती, है ना? सो बघा, एक उदाहरण होतं की 10, 15 आणि 25 ह्यांचा
मसावी हा आपला किती आला होता? 5. पहिलं उदाहरण. आणि दुसरं उदाहरण काय दिलं होतं मी तुम्हाला? 10, 20 आणि 30 ह्यांचा मसावी हा 10 आला. मग ह्याच्यावरून आपला एक नियम बनतो, नियम नंबर 1, असे खूप नियम बनणार आहे की मसावी हा दिलेल्या सर्व संख्येपेक्षा लहान किंवा सर्वात लहान संख्ये एवढा असतो. म्हणजे सर्वात लहान संख्येपेक्षा मोठा लसावी कधीच असू शकत नाही. जमला का मंडळी? मसावीचा नियम हा लक्षात आला का? महाराष्ट्र, भारत आणि जगातल्या कोणत्याही पुस्तकात जाऊन क्रॉस चेक करून घ्या, सापडणार नाही. बरोबर? मग पहिला जर नियम लक्षात आला असेल तर मग मी माझे जादू सांगायला मोकळा. कमेंट बॉक्स मध्ये पटापट सांगा की सर जमला आता कार्यक्रम, लाईन ऑफला लागलं, ओके कार्यक्रम चालू आहे. मसावी हा दिलेल्या सर्व संख्येपेक्षा लहान असतो किंवा दिलेल्या सर्व संख्यांच्या लहान संख्ये एवढा तरीही असतो, हा जर नियम लक्षात आला असेल तर मी जातो समोर शॉर्टकटमध्ये तुम्हाला मसावी शिकवायला. मग मंडळी मला तुम्ही सांगा, नंबर 3 उदाहरण व्यवस्थित लिहा बरं का. 15, 35 आणि 45 ह्या तिघांचा, ह्यांचा मसावी किती? सांगा पटापट पटापट पटापट. आता तुमच्याकडे दोन मेथड आहेत, तुमच्याकडे दोन मेथड आहेत. लेक्चरला लाईक करायचं असेल तर लाईक करा, शेअर करायचं असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करायचं असेल तर सबस्क्राईब करा, तुमच्यावर आहे. माझ्या नावाची ॲप डाउनलोड करून माझ्यासोबत अभ्यास करायचा असेल तर हे तुम्हीच ठरवा. यस, मुझे पता है की घायल तो यहाँ हर एक परिंदा है, जिसमे फिर से उड़ने की ताकत वही जिंदा है, जिसमे फिर से उड़ने की ताकत है वही जिंदा है. मॉर्निंग मॉर्निंग ऑल ऑफ यू. दररोज सकाळी 9, संध्याकाळी 9 वाजता होणाऱ्या या अद्वितीय अशा कार्यक्रमात आपलं स्वागत. या तिघांचा मसावी आता मी, यांचा मसावी मी आता लॉंग मेथडनी काढेल का? नाहीच नाही. दहा वाजून 5-10 मिनिटांनी येतो. तर यांचा मसावी मी लॉंग मेथडनी काढणार, मी शॉर्ट मेथड तुम्हाला शिकवतो मंडळी. 15, 35 आणि 45 बरोबर. आता पहिला नियम लक्षात ठेवा की इकडे नाही लिहत मी, ज्याला इकडे घेतो. हां बघा, आता तुम्हाला मी एस डब्ल्यू मेथड शिकवू का? एस डब्ल्यू मेथड ती अशी आहे की सर्वात लहान संख्या घ्या, बरोबर, दुसरं घ्या, त्या संख्येने उर्वरित सर्व संख्यांना भाग जातो का ते तपासा. बरोबर, आता यातली सर्वात लहान संख्या कोणती आहे मंडळी? सर्वात लहान संख्या 15. मग 15 ने 45 भाग जातो, 15 ने 35 भाग जात नाही. बरोबर, मग आता कसं करायचं रे? मग आता कसं करायचं? मग जर हे दोन्ही नियम बसले नाही तर तिसरा नियम की या संख्येचे फॅक्टर्स करा. 15 सर्वात मोठा विभाजक आहे 5. बरोबर, मग आता ह्या 5 या सर्व संख्येला भाग जातो का? बघा बरं, 5 ने 35 भाग जातो, 5 ने 15 भाग तर जातो आणि 5 ने 45 भाग जातो. म्हणजेच 15, 35 आणि 45 यांचा मसावी 5 आहे. जमलं का? यस. मग
भाग द्या. आणि चौथा आहे ज्याने भाग जाईल तो मसावी. मंडळी नियम लक्षात आला का? दोन तीन याच्यात प्रॅक्टिस केल्यावर तुम्ही तोंडी मसावी काढणार. नितीन भाऊ लसावीला जाऊ ना, आपण थांबा ना, गडबड नका करू ना. नियम लक्ष्मी आ गया क्या? ओ माझ्या जिवंत हृदयाच्या सडसडत्या रक्ताच्या भावी अधिकाऱ्यांनो, आला असेल तर जाऊ पुढे, आला असेल तर जाऊ पुढे. मसावीचा नियम आहे दिलेल्या संख्येमधली लहान संख्या शोधा. बरोबर, बघू बरं चौथ्या उदाहरणाला तुम्ही कसं करता. 12, 33, 50 ह्यांचा मसावी काढा. चला काढा बरं. 12, 35, सॉरी 36 आणि 50 यांचा मसावी मी दिलेल्या मेथडनुसार काढा. आता दोन मेथड करायचं काम नाही. बरोबर, बारा, 36, 50 चा मसावी पटापट. क्या बात आहे. सर्वात लहान संख्या शोधा. शोधली हिने सर्वांना भाग जातो का? नाही जात. 12 ने 36 ला भाग जातो सर, पण 12 ने 50 ला भाग जात नाही. सर 48 असतो तो जमला असता बजेट, है ना, काय हरकत नाही. मग 12 चा सर्वात मोठा फॅक्टर किती आहे रे? 6. 6 ने 36 ला भाग जात नाही, 6 ने 50 ला भाग जात नाही. मग आणखी 12 चा मोठा फॅक्टर किती आहे? 4. 4 ने 12 ला जातो, 36 ला जातो, 50 ला भाग जात नाही. आणखी मोठा फॅक्टर किती आहे? 3. 3 ने 12 ला जातो, 36 ला जातो, 50 ला भाग जात नाही. त्याच्यामुळे 6, 4, 3 हे पण नाहीत आणि 12 पण नाही. मग आता काय उरतो तो? 2. 2 ने 12 ला भाग जातो, 2 ने 36 ला भाग जातो, 2 ने 50 ला भाग जातो. म्हणून या तिघांचा मसावी आहे 2. जमलं का? किती सोपी. राम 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 दीपक भाऊ. आगे के बात खाल में एनी प्रॉब्लेम? इतकं सोपी होतं हे. अजून एक उदाहरण देतो मी, आणखी पिक्चर तुमचा क्लिअर होईल, जास्त वेळ काही घेत नाही. 5व्या नंबरचं उदाहरण आहे 17, 51 आणि 170 ह्यांचा तुम्ही मला मसावी सांगा. पटापट पटापट पटापट. कशा वाटल्या मेथडी? मेथडी मेथड्स नाही, आपलं खतरनाक आहे इंग्लिश, है ना, हिंदी तर त्याच्यापेक्षाही. कशा वाट्या मेथडी? हा, झाडपड चळ्या बदकन पळ्या, आपली हिंदी आहे. बघा मंडळी, सर्वात लहान 17, 17 ने 51 ला भाग जातो, 17 ने 170 ला भाग जातो. मग यांचा मसावी 100% आहे. काही कुठं टेन्शन घेऊ नका, काही कुठं चेक करत बसू नका. बरोबर आहे, बरोबर आहे. एनी प्रॉब्लेम? जमलं का? बरं ठीक आहे. अजून एक उदाहरण देऊ. बर, तुम्हाला उदाहरण नंबर 6 व्यवस्थित लिहित आहे. 25, 50, 80, 100 सांगा बरं यांचा मसावी. यांचा मसावी किती? लाईक बाकी है तो लाईक कर दो. नोट्स काढा मंडळी. हे लाईक शेअर सबस्क्राईब होत राहील, ॲप डाउनलोड होत राहील. सचिन वारुडकर याच नावानी ॲप आहे, त्या नंबरवर हाय जरी टाकलं तर ॲपचा मेसेज येईल, ते होत राहील. बरोबर, पहिले नोट्स काढा.
जेव्हा तुम्ही असं वरतून गणित बघत बघत याल त्या तुमको जाके पता चलेगा बाबू मोशाय की काय जलवा केला तुम्ही. परफेक्ट मंडळी. सर्वात लहान संख्या मास्तर 25 आहे ना. 25 ने 50 भाग जातो, 80 जात नाही, 100 जात नाही. 25 सगळ्यात मोठा फॅक्टर 5 आहे. 5 25 भाग जातो, 50 त्याचा 10वाच भाग आहे. 100 जातो, 80 जातो, म्हणजे यांचा मसावी 5 आहे. जम गया क्या दादा? लगेच जर हा मसावी येत असेल तर 2 संख्यांचा लसावी काढणं मी शिकव का? फक्त या नियमाला धरून जर तुम्हाला मंडळी आता 2 संख्या दिल्या आहे, जसं समजा मी काय म्हणतो 20 व 25 ह्यांचा लसावी किती, समजा असा प्रश्न दिलाय 20 आणि 25 ह्यांचा लसावी किती, लसावी हा बरोबर, तर मग या ठिकाणी कसा काढायचा तर मला सांगा मंडळी. 20 व 25 यांचा मसावी तुम्हाला काढता येईल? मला मसावी सांगा बरं या दोघांचा. पहिली स्टेप है ना, 20 व 25 यांचा मसावी किती असेल रे? तर 5 बरोबर. यांचा जर मसावी तुम्हाला आपल्या त्या मेथडने काढता आला तर लसावी सोपी आहे. एक फॉर्म्युला आहे बघा मंडळी, लसावी गुणेला मसावी बरोबर पहिली संख्या गुणेला दुसरी संख्या. मग आपला आपल्याला काय शोधायचं आहे? लसावी. मसावी किती आहे? 5. पहिली संख्या गुणेला दुसरी संख्या, 5 × 1 = 5, 5 × 5 = 25 आणि 5 × 20 = 100. म्हणून 20 आणि 25 यांचा मसावी 100. कशी वाटली मेथड? दिलेल्या 2 संख्येचा मसावी सेकंदात, काही प्रॉब्लेम? देऊ अजून एक उदाहरण, करेंगे बराबर से. बघा पहिले मसावी काढायची फास्ट मेथड मी शिकवली, पटकन लसावी तुम्ही काढणार आहे. गणित नंबर 6, 20 घेतो मुद्दाम व 35 ह्यांचा तुम्हाला शोधायचा आहे लसावी, जे की तुम्ही काही कमी सेकंदातच सॉल्व करणार. यू हॅव टू फाइंड फर्स्ट मसावी देन लसावी. बघा सही है कि नहीं है? ओपा जी सत श्री अकाल, होप ऑल वेल. ते काय टेन्शन घेत, तोंडी आलं पाहिजे होतं तोंडी. बघा मंडळी, 20 व 35 यांचा मी पहिले मसावी काढेल. किती आहे रे मसावी? 20 नी यांना भाग जात नाही, 10 ने जात नाही, मग 5 बरोबर. तो यांचा मसावी 5 आहे. मग माझ्याकडे आहे फॉर्म्युला, लसावी गुणेला मसावी बरोबर पहिली संख्या गुणेला दुसरी संख्या. बरोबर. मग लसावी म्हणजे मसावी 5, पहिली संख्या 20, सॉरी पहिली संख्या 20 आणि दुसरी संख्या 35. 5 × 1 = 5, 5 × 7 = 35, 7 × 0 = 0, 7 × 2 = 14. तो यांचा लसावी येईल 140. काही प्रॉब्लेम आहे का? क्या बात आहे, क्या बात आहे. ज्यांचा ज्यांचा हा लसावी इतक्या फास्ट आला असेल, परफेक्ट. सो मंडळी कसं वाटलं? एनी प्रॉब्लेम? देऊ का अजून एक, अजून एकच उदाहरण घ्या, मग मला आपण मसावीवर परत जो मला काही जादू शिकवायचा आहे अजून मसावीतल्या, है ना. तुम्ही काढा आता 30 व 50 ह्यांचा लसावी
आता तुम्ही हे सगळं काही खूप कमी वेळात काढू शकता, है ना। पहिले लसावी, मॉर्निंग मॉर्निंग, पहिले तुम्ही मसावी काढा, मग लसावी काढा। आता तोंडी कोण काढतं रे याचं? तोंडी सर, याचं मसावी 10 आहे, लसावी 10 जर याला भागलं तर 5 3 5 15 150 बरोबर आहे का? लिहत बसा कारण नोट्स काढायची, है ना। सर यांचा मसावी मी तोंडीच काढला 10 आहे, आणि लसावी काढायचा असेल तर पहिली संख्या गुणेला दुसरी संख्या भागीला मसावी, बरोबर ना। लसावी जर काढायचा असेल तर पहिली संख्या भागुनेला दुसरी संख्या भागीला 10 आणि याला 5 3 5 15 शून्य तसाच्या तसा। कैसी रही दादा, जमलं की नाही? ग्रेट। किती लोकांनी तोंडी काढलं पटापट कमेंट बॉक्स मध्ये टाक, मुझे पूरा पता है। घायल तो यहां हर एक परिंदा है, जिसमें फिर से उड़ने की ताकत वही जिंदा। कालचा ग्रुप सी चा पेपर झाल्यावरही नव्याने आज अभ्यास करायला आलेल्या आणि लेक्चरला हजर असलेल्या सर्व भावी अधिकाऱ्यांना खूप खूप नमन, कारण सांगतो तुमच्या हिमतीला दाद नाही। आज जिल्हा परिषदचा पण भरपूर विद्यार्थ्यांचा पेपर आहे, त्यांनाही ऑल द बेस्ट। परंतु ही लढाई जिंकेपर्यंतची आहे, सातत्य खूप महत्त्वाचं आहे। मंडळी, ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला इतक्या एक्झाम सांगणार आहे, एवढ्या एक्झाम तुम्ही देऊ शकता की आप परेशान हो जाओगे, बरोबर आहे। की कोणकोणता फॉर्म भरू, क्रायटेरिया बेटेरिया सब सब विथ सिलॅबस, आणि सिलॅबसचा जवळजवळ सर्वच टॉपिक आपण कव्हर पण करणार आहे। म्हणून मी नेहमी म्हणत असतो की अभी तो नापी है मुठ्ठीभर जमी हमने, अभी पूरा आसमा बाकी है। मुठ्ठीभर जमी के लिए क्यों लगड़ झगड़ रहे हो, मुठ्ठीभर जमी के लिए क्यों लगड़ झगड़ रहे हो, जबकि जीतने के लिए वारुड़ करके पास का पूरा ज्ञान का भंडार तुम्हार आताच आता तुमच्या मित्रांपर्यंत हे लेक्चर पाठवा। मंडळी, आपल्या नावाची ॲप प्ले स्टोअरला आलेली आहे, ती डाउनलोड करा, बढियापैकी आपण अभ्यास करू, पुढच्या उदाहरणाला आपण जाऊया। मग मंडळी, खूप विद्यार्थ्यांना प्रश्न असतो की मसावीवर एक्झाम हॉलमध्ये कसे प्रश्न विचारतात, त्याच्या पहिले मसावीचा छोटासा एक मुद्दा मला समजून सांगायचा आहे की 8 नंबर 20 5 7 ह्यांचा मसावी किती, मला कोणी सांगू शकता का? 20 5 आणि 7 यांचा मसावी किती? या सागर भाऊ ज्युनियर असिस्टंट आहे, काळजी करू नका, ऑल द बेस्ट। मला व्हॉट्सअपला मेसेज टाका, काय सिलॅबस आहे बघू देत। 20 5 आणि 7 यांचा मसावी किती? आले जवळजवळ सगळे लोक, वा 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 वा, येत आहेत उत्तर, गजब। सो मंडळी, 20 5 आणि 7 यातली सर्वात लहान संख्या किती आहे? 5। 5 ने सर्वांना भाग जातो का? नाही जात। मग 5 चा सगळ्यात मोठा फॅक्टर किती आहे? 1। 1 ने सर्वांना भाग जातो का? जातो। म्हणजेच ह्यांचा मसावी आहे 1। मग इथे एक नियम लक्षात ठेवा, बरोबर, नियम। जर दिलेल्या संख्येमध्ये एक तरी मूळ संख्या असेल तर त्यांचा मसावी हा एकतर मूळ संख्या असेल किंवा 1 असेल, बरोबर आहे का मंडळी?
दिलेल्या संख्येतली एक तरी संख्या जर मूळ असेल तर तिचा मसावी हा मूळ संख्या असेल किंवा एक तरी असेल, हा नियम लक्षात आला असेल तर फारच चांगलं। नक्कीच नंदकुमार भाऊ, समाज कल्याण अधिकारी गटबसाठी पण मार्गदर्शन राहील। मला व्हॉट्सअपला मेसेज टाका 97 35 16 30 ला, त्याचा सिलेबस टाका, त्याला माझा रिलेटेड काय असेल तर आपण कार्यक्रम करू। रोज रात्री 9 सुद्धा GS क्वेश्चन्स राहतील, त्यांना पण नक्की करा। सो मंडळी, आलं लक्षात याचा एक काबर आहे, कारण दिलेल्या याच्यात आता मूळ संख्या, मूळ संख्येसाठी एक लेक्चर आपण आधी घेतलंय। मूळ संख्या म्हणजे अशी संख्या ज्या संख्येला एकने किंवा स्वतः तिने भाग जातो, बरोबर। मग आता एक मिनिट, एक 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 मला थोडा वेळ द्या इथं, मी तुम्हाला यस। मग दिलेल्या संख्येतली एक तरी संख्या मूळ संख्या पाहिजे किंवा हे, म्हणून आता मग मला सांगा, 2 3 5 ह्यांचा मसावी किती काढणार तोंडी? मग सर्व मूळ संख्या आहे, यांचा पण मसावी सर एक आहे। बर, अजून एक, 17 51 170 ह्यांचा मसावी सांगा मला किती। 17 51 170 यांचा मसावी किती? पटापट। तर सर यांचा मसावी 17 आहे। मग मी तेच म्हटलं, दिलेल्या संख्या जर सगळ्या मूळ असतील किंवा एक तरी मूळ असेल तर त्यांचा मसावी एक असतो, किंवा दिलेल्या संख्येतला म्हणजे मूळ तरी संख्या त्यांचा मसावी असते, इतकं तुमचं प्रेझेन्स ऑफ माइंड असलं पाहिजे। आता मंडळी, मसावीवर आयोग कसे प्रश्न विचारते सांगू? बघा, मसावीवर आयोग कसे प्रश्न विचारतं, जायचं प्रश्नांकडे, जादू बघायचे, तुम्ही तुमचा अंदाज पण नाही येणार की नेक्स्ट लेवलवर तुमचा अभ्यास कसा गेलेला असेल, बरोबर। बघा, ए थांबा, एका शाळेवर चित्रकला, थांबा तसं नको करायला, दहावा नंबर होता ना, हा, 11 meter 55 meter व 99 meter कापडाचे समान तुकडे करायचे असल्यास सर्वात मोठा तुकडा किती मीटरचा असेल? आलं का तुमच्या लक्षात की कशा प्रकारे प्रश्न विचारले जातात? कापडांचे जर तुकडे करायचे असतील तर सर्वात मोठा तुकडा किती मीटरचा असेल? व्हेरी गुड, ज्यांचे ज्यांचे उत्तर येत आहेत मंडळी, असा वेळेवर मी प्रश्न बनवला तर चालेल ना, म्हणजे बाकीच्यांसारखं पाठ करून यायचं काम नाही किंवा आधीच मेमोराइज करायचं काम नाही, इतकं टॅलेंट आपल्यात नाहीच आहे। 11 meter कापडाचा एक तुकडा करायचा आहे, 55 meter कापडाचा तुकडा करायचा आहे आणि 99 meter कापडाचे जर तुकडा करायचा आहे, म्हणजेच काय रे, 11
55 आणि 99 यांचा मला मसावी काढायचा आहे, तर यांचा मसावी 11 येते सर. जमलं का? जमलं का? जमलं का? एनी प्रॉब्लेम? म्हणून म्हटलं मी, घायल तो यहां हर एक परिंदा आहे जिसने फिरसे उडणे की ताकद वही जिंदा. मसावी कुठं काढायचा सर, हे कसं समजेल? अरे दिलेल्या संख्येपेक्षा लहान काहीतरी करायचं आहे तेव्हा मसावी, आणि दिलेल्या संख्येपेक्षा मोठं काहीतरी करायचं आहे तेव्हा लसावी. दिलेल्या संख्येपेक्षा लहान काहीतरी करायचं आहे तेव्हा मसावी, दिलेल्या संख्येपेक्षा मोठं काहीतरी करायचं आहे तेव्हा लसावी. चला चला मी पुढचं उदाहरण मी एक घेतो. परत एकदा उदाहरण नंबर 11. आता ते तुम्ही नंबर टाका तुमच्या वहीमध्ये काय आहे तर. 25 फूट, 75 फूट आणि 125 फूट लांबीच्या बांबूंचे समान तुकडे करायचे आहे. पहिला प्रश्न आहे, सर्वात मोठा तुकडा किती मानायचा, आणि दुसरा प्रश्न आहे एकूण किती तुकडे होतील. चला, सर्वात मोठा तुकडा किती मीटर्स, किती फुटाचा, आणि एकूण किती तुकडे होतील. सर यांचा मी काढणार आहे मसावी 25, 75 आणि 125 चा, तर यांचा मसावी येतो 25. म्हणजेच पहिल्या प्रश्नाचं उत्तर मला भेटलं, सर्वात मोठा तुकडा 25 फुटाचा. मग याचे जर 25 फुटाचा केला तर हा एकच तुकडा, अधिक याचे जर 25 फुटाचे तुकडा केला तर याचे 3, आणि 125 चे 25 फुटाचा 1 असे केले तर 5. म्हणून एकूण तुकडे 5 आणि 3 8 आणि 8 आणि 1 9. आलं करे लक्षात? एकूण 9 तुकडे होतील सर्वात मोठा 25 चा. एकूण 9 तुकडे होतील सर्वात मोठा 25 चा. बरोबर आहे नंदकुमार भाऊ? ताने होत ना म्हणजे आलं लक्षात? अजून एक उदाहरण देऊ बघा. 300 मीटर 510 मीटर व 900 मीटर अशा लांबींचे 3 रस्ते मोजायचे असल्यास समान लांबीची सर्वात मोठी मोजपट्टी किती मीटरची असेल. मंडळी आपल्या जवळून जर गणित शिकला तर त्याला प्रश्नच येणार नाही. एक सांगतो, पाळे, सूत्र, सात्र, यक्स, वाय, पाठांतराची गरजच ठेवणार नाही. हा बिनधास रहिये, बस लढो. जसा हा मसावी आहे तसाच आपण सोप्यात सोपी पद्धतीत लसावी पण घेणार आहे. काळजी करण्याचं कारण नाही. सांगा बरं, 300 मीटर लांबीचा एक, 510 मीटर लांबीचा एक आणि 900 मीटर लांबीचा असे 3 रस्ते मोजायचे आहेत. बरोबर? तर समान लांबीचा सर्वात मोठी मोजपट्टी कितीची असेल? 300 असती सर, पण 300 ने 2 510 ला भाग जात नाही, शून्य काढून टाका. 30 आहे का रे? यस सर. 30 मीटर असणार आहे. कसं? 300, 510 आणि 90 ह्यांचा आपण काढणार आहे मसावी. बरोबर ना? मग
300, 510 आणि 900 यांचा मसावी काढताना सर्वात लहान संख्या ही, यांनी सगळ्यांना भाग जातो का? नाही जात. मग 300 सर्वात मोठा फॅक्टर किती रे? 150. यांनी भाग जातो का? नाही जात, 510 नाही. अजून सर्वात मोठा फॅक्टर किती? 100. यांनी भाग जातो का? नाही जात. अजून एक फॅक्टर याचा किती आहे? 60 आहे. नाही जात. 50 नाही जात. मग 30 ने भाग जातो? जातो. मग एवढं शोधण्यापेक्षा तुम्ही 00 जरी काढलं, 30, 51 आणि 90 यांचा जरी मसावी काढला तरी तुम्हाला लक्षात येईल की सर 3 ने 30 ला 51 ला 90 ला जातो. म्हणून याच्यावर 0 जर परत दिले तर याच्यावर 0 परत द्या. आता हे आहे तुमची अक्कल हुशारी, तुम्ही त्या ठिकाणी कशी अक्कल हुशारी वापरता. मानेजी स्वागत स्वागत स्वागत. जमलं? एनी प्रॉब्लेम? मग असे उदाहरणं तुम्ही इझिली मसावीवर सॉल्व करू शकता. मग मंडळी जाऊ का आता लसावीकडे? लसावी म्हणजे लघुतम सामायिक विभाज्य. बरोबर? म्हणजे सोप्या भाषेत दिलेल्या संख्यांच्या पाढ्यातील सर्वात लहान संख्या. मंडळी येते का लक्षात? लघुत्तम सामायिक विभाजक ऐसा कुछ नाही होता भाई, अंधश्रद्धा है. दिलेल्या संख्येच्या पाढ्यातील सर्वात लहान संख्या किंवा सर्वात जवळची संख्या. जैसा की 5 आणि 10 ह्यांचा लसावी जर शोधायचा आहे तर ह्यांच्या पाढ्यातली सर्वात जवळची संख्या 10 आहे. बरोबर? दुसरं उदाहरण घ्या तुम्ही. 5 आणि 6 ह्यांचा जर मला लसावी शोधायचा आहे तर 5 पाढा घेतला तर 10, मग 15, मग 20, मग 25 आणि 30. 6 घेतला तर 12, 18, 24, 30. मग कोणती संख्या कॉमन आहे? 30. म्हणून 5 आणि 6 यांचा लसावी येतो 30. ते गुणाकार बिनाकार नसते, मी ते नंतर शिकवणार आहे. बरोबर आहे का? यस. आलं का लक्षात? लसावी म्हणजे त्यांच्या पाढ्यातली संख्या. आता काही याच्यातही जादू आहेत, काही नियम आहेत, काळजी करण्याचं कारण नाही. बरोबर मंडळी? एक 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 ऑब्झर्वेशन करा. मी तुम्हाला एक उदाहरण इथं देतो की तुम्ही काढा 7 व 8 लसावी. बरोबर? मग 7 आणि 8 लसावी काढा. मी दुसरं उदाहरण तुम्हाला देतो 10 व 12 लसावी. चला, या दोघांमध्ये तुम्हाला काय कॉमन दिसते, काय जादू दिसते बघा बरं. पटापट काढा 7 आणि 8 लसावी काढा. मग तुम्हाला ती आधीची मेथड पण एक दिली आहे मी. यांचा मसावी किती येईल? तर एक मूळ संख्या आहे म्हणून मसावी 1, म्हणून दोघांचा गुणाकार 7 8 56. तर या दोघांचा लसावी किती येईल सर? 56. काही प्रॉब्लेम आहे का? नाही. कारण सर मला यांचा मसावी काढता येतो, दोन संख्या दिल्या आहेत तर मसावी काढता येतो. बरोबर? जे लोक उशिरा जॉईन झाले त्यांनी हे लेक्चर आधीपासून बघा. मग 10 आणि 12 लसावी कसा काढायचा है ना? तर मग ह्यातली लहान संख्या ही 10, मग त्याचा मसावी जर काढला, यांचा मसावी आपण काढला तर तो येतो 2. म्हणून 10 × 12/2 बरोबर लसावी 2 × 5 = 12 × 60. एनी प्रॉब्लेम? नो प्रॉब्लेम. यांचा जर काढायला गेलो तर 7 8 56. मग एक लक्षात घ्या, या ठिकाणी मला तुम्हाला एक नियम शिकवायचा आहे ना. एक लक्षात घ्या या ठिकाणी. अजून एक उदाहरण देतो मी 3 की 11 व 12 यांचा लसावी किती सांगा बरं. 11 आणि 12 लसावी किती?
पटकन नियमाच्या अगदी जवळ जवळ आहात तुम्ही एका खूप मोठ्या नियमाच्या. कारण खूप ठिकाणी चुकीचं शिकवलं जातं की लसावी म्हणजे त्या दोघांचा गुणाकार असं नसते, लसावी म्हणजे त्या संख्यांचा गुणाकार असं नसते. लसावीच्या खूप मेथड आहेत, मलाच कमीत कमी 12 ते 15 मेथड माहीत आहेत ज्या मला सगळ्या तुम्हाला शिकवायच्या आहे. माझ्या नावाचं ॲप आहे सचिन वारुळकर या नावाचं, त्या ॲप तुम्ही डाउनलोड करा. त्या ठिकाणी एक इतका सुंदर असा एक कोर्स मी अपलोड करतोय की ज्याच्यात अंकगणित, प्युअरली अंकगणित, भूमिती, सांख्यिकी, बीजगणित सगळं एका ह्याच्यात, आणि रिझनिंगचा एक वेगळा कोर्स असेल. तर असे हे दोन कोर्स केले की तुम्हाला जगातल्या कोणते कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये विचारल्या जाणारा मॅथ आणि रिझनिंग, अरे ऑल डन. 11 आणि 12 लसावी कसा काढणार सर? यांचा मसावी आम्हाला माहिती आहे. बघा 11 आणि 12 मसावी किती? तर दिलेल्या संख्येतली एक संख्या मूळ संख्या आहे म्हणून मसावी एक आहे. मग लसावी कसा काढायचा? पहिली संख्या गुणिला दुसरी संख्या भागिला एक बरोबर 11 आणि 12 11 12 11 1 12 1 12 2 1 12 1 12 1 12 आणि 1 13. सो यांचा लसावी इतका. मग मंडळी एक नियम लक्षात येतो का? एक नियम, सलग संख्यांचा लसावी हा त्यांचा गुणाकार असतो. नियम लक्षात आला का? सलग संख्यांचा लसावी हा त्यांचा गुणाकार असतो. नियम लक्षात आला का? सलग संख्यांचा लसावी हा त्यांचा गुणाकार असतो. सलग संख्यांचा लसावी हा त्यांचा गुणाकार असतो. एकदम सोपी कार्यक्रम. सलग संख्यांचा लसावी हा त्यांचा गुणाकार असतो हे जर लक्षात आलं असेल, हे जर लक्षात आलं असेल तर मी एक उदाहरण देतो बघा आता तुम्हाला. 14 व 15 लसावी किती? आता तुम्हाला काही अक्कलबाजी लावायची गरज आहे का? भाई मेहनत करा, नो चान्स, नो पर्याय मेहनतला, नो ऑप्शन. म्हणून मी नेहमी माझं एक वाक्य शेवटी काय असतं की आखिर में वही सफल होता है जो दिल से मेहनत करता है. मनापासून मेहनत करा म्हणा. अरे रोज माझ्यासोबत एक तास अंकगणित बुद्धिमत्ताचे प्रॅक्टिस करा. आजच्या 15 दिवसानंतर स्वतःतला फरक मला तुम्ही सांगाल. सर हा हा पॉझिटिव्ह फरक झाला. तुमच्या घरातल्या कोणत्याही वयोगटातील व्यक्तीला या लेक्चरला बसवा आणि मग बघा की त्यांना जर नाही येत तर माझं लेक्चर उद्यापासून करू नका. त्यांना जर हे मेथड येत नाही, एवढं आपलं ओपन चॅलेंज महाराष्ट्रात. ठीक आहे, सलग संख्या आहेत का? आहे. मग यांचा लसावी किती? सर 14 × 15 करतो, 15 × 60 = 6, 15 × 15 = 21, 221 करवा आहे बरोबर. एनी प्रॉब्लेम? हा झाला लसावी. सर म्हणे 2 संख्या असल्या तर 2 पेक्षा जास्त असतील तर? वा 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 वा, असंच तर मला पाहिजे, है ना. चला मग 2 पेक्षा जास्त जेव्हा संख्या असतात, जसं बघा 7, 8, 10 आणि 12 ह्यांचा लसावी काढा बरोबर. सो यांचा लसावी आपण काढणार आहे मूळ अवयव पद्धतीने बरोबर. मूळ अवयव पद्धतीने आपण यांचा लसावी काढणार आहे. आणि लसावी का काढावा याच्यासाठी एकदा काढायची प्रॅक्टिस झाली की मग लसावी कसा वापरायचा. सो मूळ अवयव पद्धतीने बघा यांना असं घ्या. आता मूळ अवयव पद्धत म्हणजे मूळ संख्या कोणकोणत्या आहेत? 2, 3, 5, 7, 11, 13 ऑल हे बघितलंय आपण, है ना. सो पहिले लहानात लहान मूळ संख्येने याला भाग द्या बरं. तर आपण 2 ने भाग देतो, 2 ने 7 भाग जात नाही, जसाच्या तसा लिहा. 8 जातो 4 लिहा, 10 जातो 5 लिहा, याला जातो 6 बरोबर. परत 2 ने भाग द्या, 7 जसाच्या तसा, 4 दिला 2, 5 जसाच्या तसा, 6 दिला 3. परत 1, 2 आहे, यस. म्हणजे इकडचा
एक येईपर्यंत तुम्ही भाग द्या. आता इथं ऑल मूळ संख्या आहेत का, तरी भाग देऊ. बघा, तीनने दिला 7 1 5 1, पाचने दिला 7 1 1 1, आणि परत सातने दिला, झाले खरे सगळे एक. ॲक्च्युली हे करायची गरज नव्हती, प्रॅक्टिसनी येऊन जाईल. मग या बाजूला कोणकोण बाकी आहे बघा, 7 5 35, 35 त्रिक बरोबर होतं 105, 105 दुनी 210, 210 दुनी 420, आणि 420 दुनी 840. तर 7 8 9 10 ह्यांचा लसावी होता 840. एनी प्रॉब्लेम एनीबडी? यस सागर भाऊ, मंडळी आलं का लक्षात तुमच्या? या बाजूनी सर्व मूळ संख्या आल्या की त्या संख्येचा गुणाकार करायचा आहे, या बाजूनी सर्व मूळ संख्या आल्या की त्यांचा गुणाकार करायचा आहे. सही आहे, सही आहे. व्हेरी गुड, व्हेरी गुड सागरजी. कोई नाही, कोई नाही. किती लोकांना मूळ अवयव पद्धत आली लक्षात? देऊ मग अजून एक उदाहरण. बघा, अजून एक उदाहरण देतो मी की मूळ अवयव पद्धत नी कसं हे करायचं. बघा, 10 11 आणि 12 ह्यांचा लसावी किती? काळा बरं मूळ अवयव पद्धतीने. तुम्ही मला तुमच्याकडून काळायचं विचारायचं आहे, आणि येत नसेल तर पटकन मला विचारा. आय एम लाईव्ह हिअर. बरोबर, उसुलो पे आ जाय तो टकराना जरूरी है, जो जिंदा है वो जिंदा नजर आना जरूरी है. फॅक्टर समजलं नाही तर प्रॅक्टिस कराल तर फॅक्टर समजतील, प्रॅक्टिस कराल तर फॅक्टर समजतील, हे लक्षात घ्या. पहिला बघा, मग यांचा आपण पाडूया मूळ अवयव पद्धत. 10 11 आणि 12 याला पहिला 2 भाग दिला तर 10 ला 2 भाग जातो, मग 2 ने 10 भाग दिला तर 5 राहील, 11 जात नाही, 12 जातो, 2 ने 12 भाग दिला तर 6 राहतो, येते का? परत 6 ला 2 भाग जातो, मग 5 जसाच्या तसा, 11 जसाच्या तसा, 2 ने 6 भाग दिला 3. अरे आता मला एक सांगा, आता इकडे परत टाइमपास करण्यापेक्षा ह्या सर्व संख्या मूळ संख्या आहेत का? इकडे 5 भाग देऊ, 3 भाग देऊ, 11 भाग देऊ, ते एक एक करू, त्या एवढं काम करण्यापेक्षा इथल्या इथं भागाकार करा. बघा, याला केलं तरी तेच येणार आहे ना, 5 11 1. मग आपण 5 भाग देऊ, 1 11 1, आणि मग 11 भाग देऊ, 1 1 1. मग तेच करू की नाही इकडे गुणाकार? त्या इथं त्या संख्या आल्याच होत्या ना. त्याच्यामुळे जर या ठिकाणी मूळ संख्या आल्या तर मग आपण डायरेक्ट गुणाकार करणं सुरू करून द्या. तुमच्या लक्षात आलं? मग 11 3 33, आणि 33 × 5 केले तर 5 3 1500, 5 हा चाला 1 5 3 15 1 16, 165 × 330, आणि 330 × 660, तो 10 11 12 लसावी येतो 660. तुमचं उत्तर 660 आहे का? वा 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 वा. नईमजी, 665 नाही आहे का ना? यस, परफेक्ट आहे मंडळी, आलं लक्षात. हे जर अवयव काढता आले असतील तर मी अजून एकच उदाहरण देतो, मग आपण मेन मुद्द्याकडे येऊ की लसावीवर आयोग किंवा कोणत्याही एक्झाममध्ये कसे प्रश्न विचारल्या जातात, है ना. सो आणि भरपूर साऱ्या मेथड्स आहेत. तर लसावी मला तुम्हाला काढून द्यायचा, द्या तुम्ही मला काढून 5 10 15 आणि बस झालं, 5 10 15 ह्यांचा लसावी किती आणि सांगा. ओके ओके, नाही म्हणजे कोई नाही, कोई नाही. मंडळी मेहनत एवढी करा, कालचा पेपर देऊन आल्यावरही जर तुम्ही आता पेपर लेक्चरला हजर असाल
किंवा आज ज्यांचा पेपर आहे तरी ते लेक्चरला हजर असते तर भाई सॅल्यूट आहे तुम्हाला, है ना? इतक्या, अरे तुम्ही सांगा मला, मी रात्री 12 पर्यंत सकाळी 4 वाजतापासून लेक्चर घ्यायला तयार आहे. मास्तरला तेवढं झिजवू ना आपण. पाच दहा पंधराचा लसावी जर काढायचा आहे तर मूळ अवयव पद्धतीने 5, 10, 15 पाचनच भाग देऊ पहिला. 1, 2, 3 मग हे मूळ अवयव आहेत का रे? आहेत. मग 5 × 2 = 10, 10 × 3 = 30 तर यांचा लसावी 30 आहे. लसावी म्हणजे काय? तिघांच्या पाड्यातली कॉमन संख्या. लसावी म्हणजे काय? तिघांच्या पाड्यातली कॉमन संख्या. जमलं का? यस. मग मंडळी, लसावी हा दिलेल्या संख्येपेक्षा मोठा असतो, मसावी हा दिलेल्या संख्येपेक्षा लहान असतो. बरोबर आहे. लसावी हा दिलेल्या संख्येपेक्षा एखादी मोठी संख्या सुद्धा असू शकते. सही आहे. मग आता लसावीचा वापर एक्झाम मध्ये कसा होतो? मंडळी बघा, समजा ही एक बाग आहे. ए नावाचा व्यक्ती या बागेत दर दुसऱ्या दिवशी येतो. बी नावाचा व्यक्ती या बागेत दर तिसऱ्या दिवशी येतो आणि सी नावाचा व्यक्ती दर चौथ्या दिवशी येतो. बरोबर. तर मग मला सांगा, आयोगाचा प्रश्न आहे, तर त्यांची भेट कोणत्या दिवशी होईल? मंडळी, लसावीचं या उदाहरणाशी काय संबंध आहे? लगेच लक्षात. बरोबर. तर त्यांची भेट कोणत्या दिवशी होईल? म्हणजेच काय? 2, 3, 4 पाढ्यातली कॉमन संख्या. मग आपण काय काढू मंडळी? सर, 2, 3, 4 यांच्या पाढ्यातली कॉमन संख्या कोणती असेल? 12. म्हणून त्यांची भेट कोणत्या दिवशी होईल रे? 12व्या दिवशी. बरोबर आहे का? त्यांची भेट मॉर्निंग मॉर्निंग जोशीजी, शोभाजी, प्रवीणबाई, ऑल, त्यांची भेट कोणत्या दिवशी होईल? 12व्या दिवशी होईल. कोणो प्रॉब्लेम नथी. करेक्ट आहे. पुढे एक देतो मी मंडळी. बघा, परत एक बाग आहे, है ना? या बागेत ए नावाचा व्यक्ती 5व्या दिवशी येतो. भाऊ खतरनाक कार्यक्रम आहे भाऊचा. बी 3र्या दिवशी येतो आणि सी जो आहे तो 10व्या दिवशी येईल. तर त्यांची भेट कोणत्या दिवशी होईल? बताओ दादा, बताओ. सोपी वाटलं का मंडळी? सुरुवातपासून जॉईन करा. मसावीवर आपण खूप भर दिला म्हणून लसावी सोपा चाल. 5, 3, 10 यांचा मला काढायचा आहे लसावी. मग 5, 3, 5, 10 मूळ अवयव पद्धतीनं जर मी लसावी काढायला गेलो तर 3, 5, 5 5 काढला तर 3, 1, 1 आणि 3 काढला तर 1, 1, 1 3, 5, 15, 15 × 30 यांचा लसावी आला 30. म्हणजे त्यांची भेट होईल 30व्या दिवशी. सही आहे, सही आहे. क्या बात, क्या बात, जबरदस्त मंडळी. आता तुम्ही जवळजवळ पोचले आयोगाच्या. मग मला एक गोष्ट सांगा बरं. परत एक बाग आहे. ए दादा दर दुसऱ्या दिवशी. भाई लिख रहे हो ना बराबर से. बी दर चौथ्या दिवशी आणि सी दर 5व्या दिवशी तिथं जातो. तर दोन महिन्यात
किती वेळा एकत्र भेटतील सांगा. नो फॉर्मुला, ओनली मेंदू. यस मानेजी, ॲप डाउनलोड करून ठेवा सगळ्यांनी. यस, तर 2 महिन्यात ते किती वेळा भेटतील हा प्रश्न आहे. तुम ज्यादा गडबड ना करो. तर 2 महिन्यात ते किती वेळा भेटतील. सर्वांनी ॲप डाउनलोड केलेली आहे का आपली? असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल तर त्याच्यापेक्षाही चांगली गोष्ट आहे. सांगा सर, ते 20व्या दिवशी भेटतील बरोबर. 2, 4 आणि 5 ह्यांचा लसावी असणार आहे 20. म्हणजे ते 20व्या दिवशी भेटतात, 40व्या दिवशी भेटतात आणि 60व्या दिवशी भेटतात. म्हणजेच 2 महिन्यात कार्यकर्ते 3 वेळा भेटतील. मंडळी बरोबर आहे का चूक आहे? 2 महिन्यात ते 3 वेळा भेटणार आहेत. 20व्या दिवशी, 40व्या दिवशी, 60व्या दिवशी. सही आहे की नाही आहे? ओ परफेक्ट का? जर हे समजलं असेल तर पुढचं एक जादूही उदाहरण मला तुम्हाला द्यायचं आहे. संपले स्लाइड इतक्या लवकर? काही नाही, चला. जर हे समजलं असेल तर पुढचं एक जादुई उदाहरण मला तुम्हाला द्यायचं आहे. बघा, ए नावाची घड्याळ आहे, ही दर 2 मिनिटाला बजर देते. बी नावाची घड्याळ आहे, ही दर 3 मिनिटाला बजर देते. आणि सी नावाची घड्याळ आहे, ही दर 5व्या मिनिटाला बजर देते बरोबर. तर एका तासात ते किती वेळा सोबत वाजतील. मंडळी एका तासात ते किती वेळा सोबत वाजतील सांगा. दोन मिनिटाला टुंग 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 वाजते, 3 मिनिटाला डिस्काउंट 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 असते, आणि ती 5व्या मिनिटाला डराव डराव असते सांगा. म्हणजेच मला 2, 3 आणि 5 चा काय काढायचा आहे? लसावी बरोबर. यांचा लसावी 2, 3 आणि 5 च्या पाड्यातली कॉमन संख्या. अरे ह्या तर मूळ संख्या आहे. मग जर दिलेल्या संख्या मूळ संख्या असतील तर त्यांचा गुणाकार हाच त्यांचा लसावी असतो. 3 5 15 आणि 15 2 30. मंडळी मग दर 30व्या मिनिटाला ते वाजतात बरोबर. मग तासात किती मिनिट असतात? 60. मग 60व्या मिनिटाला वाजतील, म्हणून सोबत ते 2 वेळा वाजणार आहेत बरोबर आहे का रे? एका तासात ते 2 वेळा सोबत वाजणार आहे. एका तासात ते 2 वेळा सोबत वाजणार आहे. जमलं का? घड्याळ दिलेल्या संख्या 3ही मूळ संख्या होत्या म्हणून आपण डायरेक्ट गुणाकार केला बरोबर.
सही आहे. मग देऊ मी अजून एक उदाहरण बघा. एक घड्याळ आहे जी तिसऱ्या सेकंदाला वाजते, मिनिटाला वाजते. बी घड्याळ आहे जी चौथ्या मिनिटाला वाजते. आणि सी घड्याळ आहे जी पाचव्या मिनिटाला वाजते. तर एका तासात ते किती वेळा सोबत वाजतील, सांगा बरं. एका तासात ते किती वेळा, म्हणजे किती लोकांच्या लक्षात आला. नईम जी आप क्यों गलत कर रहे हो, रह रहे के है ना. विशाल लेक्चर मध्ये आहे रे, लेक्चर मध्ये आहे म्हटलं मी 10 मिनिटाला कॉल करू का. तीन चार आणि 5 मिनिट त्याला वाजते. सो यांचा मला वाटतं 3 3, अरे बरोबर. 3 4 आणि 5 यांचा लसावी काढायचा आहे. तर 2 ने भाग दिला तर 3 2 5, 2 ने भाग दिला तर 3 1 5, 5 3 15, 15 2 30 आणि 30 2 60 यांचा लसावी 60. म्हणजे एका तासात ते एकच वेळा सोबत वाजते. मंडळी किती लोकांच्या लक्षात आली असेल, जादू. यस. मग मंडळी असं हे कार्यक्रम होतं तर मसावीवरच्या गमती जमती सर्वांच्या लक्षात आल्या. तर यस, जर तुम्ही माझे ॲप डाउनलोड केलेली असेल तर ॲपवर अंकगणिताचा एक नवीन कोर्स लवकरच लॉन्च होतो आहे, नवीन वर्षाच्या शुभसंध्येवर म्हणजे 1 जानेवारीला. याच्यात आपण संख्या याच्यामधल्या ह्या सर्व टॉपिक बघणार आहे. सोबतच आपण मग नंतर कसोट्या, स्थानिक किंमत, दर्शनी किंमत, बेरीज वजाबाकी, भागाकार गुणाकार, लसावी मसावी, सरासरी, शेकडेवारी, व्याज, सरळ व्याज, नफा तोटा, नंतर भागीदारी, सूट, कमिशन, रेल्वे, नळ, टाकी, गुणोत्तर, प्रमाण, बोट, प्रवाह, वय, मांडणी, त्रिकोणमिती म्हणजे ट्रिग्नॉमेट्री, सोबतच भूमितीमधले भूमितीचे मूलभूत गुणधर्म, त्रिकोण, त्रिकोणाचे प्रकार, चौकोन, चौकोन, वर्तुळ, कोन, सिलेंडर, गोल, अर्धगोल आणि बीजगणित मधल्या ह्या सर्व टॉपिक्स बघणार आहे. वैदिक राशी, बहुपदी, गुणोत्तर, रेषीय समीकरण. तर नक्कीच या सर्व याला जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला फॉलो करा. शेवटी तोच यशस्वी होतो जो मनापासून मेहनत करतो. तो जोरदार मनापासून मेहनत करा मंडळी. तुम्ही मला झालं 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 इंस्टाग्राम फेसबुकवर सुद्धा फॉलो करू शकता सेम नावाने. 97 35 35 37 या नंबरला मॅसेज जरी टाकला तरी तुम्हाला लिंक येईल. आता भेटूया, एकच मिनिट फक्त मी तुम्हाला अपडेट देतो की माझं फ्री क्लास यूट्यूबवरचे क्लास सकाळी 9 आणि रात्री 9 एवढं 2 पॉइंट लक्षात ठेवा, बरोबर. तर आज फक्त 9:30 10 लाईव्ह असेल, है ना. नाही तर मग सकाळी 9 आणि रात्री 9 ला दररोज आपला क्लास असेल. सकाळी 9 ला अंकगणित बुद्धिमत्ता आणि रात्री 10 ला इथे मी सांगतो मॅथ अँड रिजनिंग असेल आणि रात्री 10 ला रॅपिड फायर असेल. तर रात्री 9 ला तर काळजी करण्याचं कारण नाही. एवढंच बोलून थांबू का. नक्कीच ॲप डाउनलोड करून जोरदार अभ्यास करा. थांबतो. जय हिंद, जय स्वच्छ भारत. तुमचा सचिन वारुरकर. थँक्यू. हॅलो, तेच तू येईपर्यंत थांबा.